मित्रांनो, सुझुकी ॲक्सिस 125 ह्या गाडीमध्ये आपल्याला ब्रेकचा आवाज येतो आहे. ब्रेक शू जर बघितले या ठिकाणी मित्रांनो, तर पूर्णपणे कार्बन आलेलं आहे ब्रेकवर. त्याचप्रमाणे आपण ड्रम बघूया. ड्रमवर देखील कार्बन आहे. तशाच पद्धतीने ड्रमच्या आतमध्ये देखील भरपूर कार्बन आहे. हा कार्बन प्रथम मी पेट्रोलने स्वच्छ करून घेणार आहे. त्याकरता मित्रांनो मी डिक्कीचे नटबोल्ट काढलेले आहे. या ठिकाणी मला कार्बोरेटरच्या पेट्रोल पाईपमधनं पेट्रोल घ्यायचे, त्याकरता मी डिक्की काढतो आहे. साधारण टाकीमध्ये पाईप टाकून पण पेट्रोल काढलं जातं, परंतु कोरोनाची साथ चालू असल्यामुळे मी पाईपला तोंड लावून ओढणार नाही आहे. त्यामुळे काळजी घेत चला. काम करताना थोडंसं काम वाढलं तरी चालेल, परंतु काम व्यवस्थित करा मित्रांनो. आणि मराठीत मला व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे माझ्या ग्रामीण भागातील काही फिटर बांधव आहेत ज्यांना कधी अडचण येते किंवा कामामध्ये काही त्रास होतो. त्याकरता मित्रांनो मी हा मराठीतनं व्हिडिओ खास माझ्या मराठी मित्रांसाठी बनवतो आहे, जे गॅरेजचे काम करतात त्यांच्यासाठी. त्याकरता मित्रांनो माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्यातल्या नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत राहतील आणि कामाची चांगली माहिती मिळेल. प्रॅक्टिकली करून दाखवलेलं काम आहे मित्रांनो. नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण हा पेट्रोल पाईप काढलेला आहे मित्रांनो. आता यातनं मी दुसरा पेट्रोल पाईप जॉईंट करून मी पेट्रोल काढतो आहे. मराठीत व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे हा प्रॅक्टिकली मी दाखवतो आहे. मराठी बांधवांवर माझे प्रेम आहे, तसंच तुम्ही देखील मला प्रेम दाखवा मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबवा. आणि मराठी मित्रांना माझी चांगली मदत व्हावी हाच उद्देश आहे. हे प्रॅक्टिकली काम केल्याचे हे ओरिजिनल व्हिडिओ. यातनं तुम्हाला काही वाटल्यास मला कमेंट्स करा. कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, फोन करू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो मी आतला जो हा भाग आहे ड्रमचा, हा संपूर्ण पेट्रोलने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण ब्रेक लायनर आणि ड्रम देखील क्लीन करून घेणार आहे पेट्रोलने. या पद्धतीने मित्रांनो हे पेट्रोलने पूर्ण क्लीन करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे ब्रेक लायनर पेट्रोलने स्वच्छ केले. त्याच पद्धतीने ब्रेकची केबल आणि ब्रेकचा कॅम हा पूर्णपणे आपण फ्री केलेला, ऑइलिंग केलेला आहे. आणि आता मी पूर्ववत असेंबली करतो आहे. या पद्धतीने मित्रांनो ब्रेक शू पूर्ववत असेंबली केलेली आहे. आता मी ड्रम व्हील लावून काम पूर्ण करतो आहे.